अभी मजा आएगा ना भिड़ो। शुभ्या बॅग ते घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे शुभ्या, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू, तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? शुभ्या, तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवाय भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो करतोय लगेच. नमस्कार, जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचा शिवया तुमच्या आवडत्या यूट्यूबच्या मराठी एडिटिंग चॅनलवर म्हणजेच 𝗬ₒᵤ. तर मित्रांनो, जर सर्वात पहिल्यांदा जर चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनलच्या समोरचं सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनला ऑल सेट करायला विसरू नका. कारण की मित्रांनो, इथे क्वालिटी व्हिडिओसोबत तुम्हाला कडक अशी व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला फ्रीमध्ये शिकवली जाणार आहे. कोणताही पासवर्ड आपण व्हिडिओला देणार नाही आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल सेट करायला विसरू नका. तर भावनो, आजचा व्हिडिओ फुल खतरनाक झाला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बड्डेचा कडक असा व्हिडिओ या व्हिडिओमधून आज एडिट करणार आहे. व्हिडिओ फुल खतरनाक झाला आहे. जी इंस्टाग्रामला सध्या ट्रेंडला स्टाईल आहे ती स्टाईल मी तुमच्यासाठी आज देणार आहे आणि गाणं पण फुल नवीन आहे. त्यामुळे जर तुम्हाला स्टेटस आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रिव्ह्यू तुम्हाला पुढे दाखवलं आहे. या स्टेटसचं मटेरियल आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेलं आहे. त्यासोबतच टेलिग्राम चॅनलला दिलं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाईल. तर चला, तर जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहून घेऊया. once more. ओके भावनो, आता तुम्ही आपल्या व्हिडिओचा आजचा जो प्रिव्ह्यू होता तो तुम्ही बघितला असेल आणि तो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करतो. तर भावनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर मित्रांनो, आपलं मटेरियल सर्वप्रथम तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला सगळं मटेरियल दिलेलं आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा गुगलला तुम्ही www.𝗬ₒᵤ𝗯ₛ सर्च केलं तरी तुम्हाला येऊन जाणार आहे. जर भावनो, जर तुम्हाला तिथून डाउनलोड करता येत नसेल तर आपलं मटेरियल कसं डाउनलोड करायचं यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे. लिंक तुम्हाला आपल्या मटेरियलच्या जी लिंक दिली आहे त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओची लिंक पण दिलेली आहे, तर तो बघून नक्की घ्या. तर सर्वप्रथम तुम्हाला प्रोजेक्ट्समध्ये जायचं आणि बिटमार्कचे जे प्रोजेक्ट आहे ते ओपन करायचं. बघू शकता हे प्रोजेक्ट मी तुम्हाला अशा प्रकारे देऊन टाकलेले. तर भावनो, यामध्ये आता तुम्हाला काय करायचं, सिम्पली ॲड बटनवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो इथून तुम्हाला फोल्डर सिलेक्ट करायचं आहे. माझं मटेरियल आहे या फोल्डरमध्ये, तर ह्या फोल्डरमध्ये मी सिलेक्ट केलेलं आहे. ओके, तर आता एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बघू शकता सर्वप्रथम एक फोटो तुम्हाला आपलं जे काही मॉडेल आहे त्याचा एक फोटो सर्वप्रथम ॲड करून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम हा फोटो मी ॲड केलेला आहे आणि हा फोटो पुढच्या बिटमार्क येऊन इथपर्यंत कट करून टाकायचा आहे. एवढं झाल्यानंतर भावनो, अशा प्रकारे दुसरा पण फोटो ॲड करायचा आहे आणि पुढच्या बिटमार्क येऊन तो पण कट करून टाकायचा आहे. त्यानंतर भावनो, अशा प्रकारे हा तिसरा पण फोटो ॲड करून घेऊयात आणि अशा प्रकारे इथे सेट करून घेऊयात. त्यानंतर मित्रांनो, आता हा एक फोटो सेट करूयात आणि इथे सेट करून घेऊयात. ओके, तर आता एवढं झाल्यानंतर मित्रांनो आता हा काय करायचा आहे, हा जो आपण एक शेवटचा फोटो सिलेक्ट करणार आहे हा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करायचा आहे आणि अशा प्रकारे झूम करून घ्यायचं. ओके, त्यानंतर मित्रांनो ह्या बेटमार्क येऊन इथे स्प्लिट करून घ्यायचं आहे. फक्त एवढं झाल्यानंतर बघू शकता एवढं झालेलं आहे आता आपलं व्हिडिओ. तर आता हे झाल्यानंतर मित्रांनो स्टार्टिंगला यायचं आहे, ॲड बटनवर क्लिक करायचे आणि इथून हा जे काही रेक्टँगल शेप आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला एका डॉटवर क्लिक करायचं आणि अशा प्रकारे खेचून घ्यायचं. ओके, त्यानंतर ह्या डॉटवर खालच्या डॉटवर क्लिक करायचं आणि अशा प्रकारे साईज तुम्ही बघू शकता वाढू शकता. तर एवढी साईज तुम्हाला ठेवायची आहे अंदाजानुसार. तरीही याचा जो काही कलर आहे कलर अँड फिलमध्ये जाऊन ब्लॅक कलर करून टाकायचा आहे आणि सर्वप्रथम व्हिडिओच्या शेवटपर्यंत हा सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याची जी काही ब्लेंडिंग आहे ती थोडीशी आपल्याला अशा प्रकारे कमी करून टाकायची. बघू शकता आपण 85% ही आपली जी काय ब्लेंडिंग आहे ती ठेवलेली आहे. तर आता हे झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपली जी बड्डेची PNG मी तुम्हाला दिली आहे ती ॲड करून घ्यायची आणि इथे सेट करून घ्यायची. ओके, तर बघू शकता ही बड्डेची PNG आपण इथे व्यवस्थित सेट करून घेतली आहे आणि ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन तुम्हाला इथपर्यंत सेट करून घेतली. ओके, तर एवढं झाल्यानंतर बघू शकता भावनो आपण थोडीशी ह्याची साईज वाढवूयात. तर एवढं झाल्यानंतर सर्वप्रथम आयडीचा जो काही लोगो वॉटरमार्क असतो तो लावायचा असेल तर लावून घेऊ शकता
तर मी माझ्या इंस्टाग्राम आय डीचा लोगो वॉटरमार्क लावून घेतो आहे, बघू शकता. तर हा लोगो वॉटरमार्क मी व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करून घेतो. ओके, तर अशा प्रकारे हा जो काही लोगो वॉटरमार्क आहे तो मी इथपर्यंत सेट केलेला आहे. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे आणि पुन्हा एकदा बघू शकता हा जो काही एक लोगो वॉटरमार्क असतो ट्रान्सपरंट, तो पण आपण एक लावून घेऊया. तर बघू शकता हा पण लोगो वॉटरमार्क आपण अशा प्रकारे याची ब्लेंडिंग कमी करून टाकलेली आहे, हलकासा दिसणारा ठेवलेला आहे. तर आता एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, बॅकला यायचं आहे, पुन्हा एकदा बिटमार्क ओपन करायचे आणि ह्या जे काही बिटमार्क आहेत त्या बिटमार्क येऊन तुम्हाला सर्वप्रथम ॲड बटन क्लिक करायचे, पुन्हा एकदा रेक्टँगल शेप क्लिक करायचा आहे आणि अशा प्रकारे झूम करून याची जी काही कलर आहे तो व्हाईट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता काय करायचं आहे, थोडंसं तुम्हाला अशा प्रकारे झूम केल्यासारखं करायचं आहे. त्यानंतर आपल्या बिटमार्क येऊन पुढे तुम्हाला आपली बिटमार्क आहे 1/7, तर पुढच्या बिटमार्क येऊन 1/8 यायचं आहे आणि अशा प्रकारे एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचे. त्यानंतर आपल्या नॉर्मल साईजवर यायचे. तर आता हे झाल्यानंतर मित्रांनो यावर तुम्हाला ह्या लेअरवर क्लिक करायचं आणि ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि बघू शकता इथून तुम्हाला कॉपी लेअर करायचे आणि पुढच्या बिटमार्क जायचं आहे. मग बघू शकता आता आपण पुढच्या बिटमार्क आलेलो आहे. तर पुढच्या बिटमार्क आल्यानंतर इथं बघू शकता ह्या पुन्हा ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला आता पेस्ट लेअर ऑप्शन आला आहे, तर त्यावर क्लिक करायचे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला साधारणतः ह्या लेअरपर्यंत करायचे. ओके, तर ह्या 3 वेळा आपण ह्या अशा प्रकारे केलेलं आहे, या फोटोला नाही केलं. ओके, तर आता हे झाल्यानंतर बॅकला जायचं आहे, शेक इफेक्टचं प्रोजेक्ट ओपन करायचं आहे आणि जो काय हा शेक इफेक्ट आहे तो कॉपी करायचा. हा कॉपी करण्यासाठी यावर क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉट्स क्लिक करून सिम्पली कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी झाल्यानंतर बिटमार्कच्या प्रोजेक्टमध्ये जायचे आणि कोणत्या फोटोला लावायचं हे मी सांगतो. तर सर्वप्रथम पहिल्या फोटोला लावा, त्यानंतर दुसऱ्या पण फोटोला लावा आणि तिसऱ्या आणि चौथ्या फोटो, म्हणजे जे स्टार्टिंगचे जे 4 फोटो आहेत त्या 4 फोटोंनाच आपल्याला हा जो काही इफेक्ट आहे तो लावायचा आहे. तर हे झाल्यानंतर मित्रांनो बॅकला यायचं आहे आणि आल्यानंतर ह्याचा जो काही शेक इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे दुसऱ्या फोटोचा. तर हा शेक इफेक्ट आपण व्यवस्थित कॉपी करून घेऊयात. तर हा शेक इफेक्ट आपला कॉपी झालेला आहे आणि कॉपी झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपला जो काय इथे जो काही एक फोटो राहिलेला छोटासा स्प्लिट आहे त्या फोटोवर क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये जाऊन सिम्पली इथे पेस्ट करून टाकायचे. त्यानंतर भावनो या फोटोवर क्लिक करायचे, ॲड इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचे आणि मित्रांनो इथे ओपॅसिटी आणि लिजिबिलिटीमध्ये तुम्हाला ब्लिंक ऑप्शन मिळणार आहे, तो स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करायचे. ह्याची फ्रिक्वेन्सी साधारणतः 6पर्यंत ठेवून द्यायची आहे, 6 किंवा 6.5पर्यंत बघू शकता आपण 650पर्यंत ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ तयार झाला आहे. तर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी या कॉर्नर बटनवर क्लिक करायचे, एक्सपोर्ट बटनवर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्टिंगला टाकून द्यायचा आहे. झाल्यानंतर एक सेव्ह बटन येऊन जाणार आहे. तर मित्रांनो आजचा बर्थडे स्टेटस व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या एडिटिंग आयडियासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.